ओके, हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखी एका सेशनमध्ये ज्याच्यामध्ये आपण मॅथ्स पार्ट 1 मधले 9th क्लासच्या रेशिओ अँड प्रपोर्शन मधले काही एक्झाम्पल्स प्रॉब्लेम सोडून घेतोय. आजच्या सेशनमध्ये आपण प्रॉपर्टीज ऑफ इक्वल रेशोज त्याच्यावर आधारित काही प्रॉब्लेम सोडवू. ओके, तर सुरू करूया आजच्या सेशनला. So in this session we are going to solve one problem which is based on the properties of equal ratios. We have studied the properties of equal ratios. So in all there are 5 properties of equal ratios that we have studied. The first is the alternando, then we have studied invertendo, then we have componendo, then the fourth was dividendo, and the fifth one is the combination of these two, componendo and dividendo. So these are the 5 properties of equal ratios which we have studied earlier. हे आपण प्रॉपर्टीज ऑफ इक्वल रेशोज यांचा अभ्यास केलेला आहे. त्याचा उपयोग करून आपण 2 प्रॉब्लेम्स आजच्या सेशनमध्ये सोडून घेणार आहोत. सो द फर्स्ट क्वेश्चन इज, इफ 15a square plus 4b square divided by 15a square minus 4b square is equal to 47/7, then find the values of these 4 ratios. The first is a divided by b, second is 7a minus 3b divided by 7a plus 3b, third is b square minus 2a square divided by b square plus 2a square, and fourth is b cube minus 2a cube divided by b cube plus 2a cube. आता ह्या 4 रेशोंची आपल्याला व्हॅल्यूज काढायची आहेत. ह्याच्या अगोदर असा एक प्रॉब्लेम आपण सोडवला आहे ज्याच्यामध्ये आपल्याला a डिवायडेड बाय b ह्याची व्हॅल्यू दिलेली असते आणि त्याचा उपयोग करून आपण ह्या अशा प्रकारच्या रेशोंची व्हॅल्यू काढू शकत होतो. पण आता हा जो क्वेश्चन आपल्याला दिलाय ज्याच्यामध्ये on the left hand side we have 15a square plus 4b square divided by 15a square minus 4b square. So we have the value of this expression and not a divided by b. So from this expression we have to find firstly the value of a divided by b, and once if we find the value of a divided by b, from that we can have these values. मग त्याच्यावर आपल्याला काही ऑपरेशन्स करून सेकंड, थर्ड किंवा फोर्थ ही व्हॅल्यू काढता येईल. पण सुरुवातीला आपल्याला हे जे एक्सप्रेशन दिले त्या एक्सप्रेशनचा उपयोग करून a डिवायडेड बाय b ची व्हॅल्यू काढायची. मग त्यासाठी सुरुवात आपण या दिलेल्या एक्सप्रेशन पासून करूया. म्हणजेच पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळवायचं आहे a डिवायडेड बाय b. फॉर दॅट फर्स्ट विल राईट द फर्स्ट रेशो 15a स्क्वेअर प्लस 4b square divided by 15a square minus 4b square, that is equal to 47/7. So this is the ratio given, and from this we have to find value of a divided by b. मग आता a divided by b ची व्हॅल्यू जर आपल्याला काढायची असेल तर ह्या जे एक्सप्रेशन आपल्याला दिले लेफ्ट हँड साइडला त्याच्यावर काहीतरी ऑपरेशन आपल्याला करावं लागेल. मग आपण हे लक्षात घ्यायचं की न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर किंवा फर्स्ट टर्म आणि सेकंड टर्म याच्यामध्ये a स्क्वेअरचं कोएफिशियंट सेम आहे, b स्क्वेअरचं कोएफिशियंट सुद्धा सेम आहे. म्हणजे
अशा प्रकारचं जर एक्सप्रेशन असेल तर आपण एक लक्षात घ्यायचं की इथं आपल्याला कॉम्पोनेंडो डिव्हिडेंडो हे ऑपरेशन करावं लागेल, कारण मग एकदा बेरीज अंशामध्ये केली आणि छेदामध्ये वजाबाकी केली तर त्यामधले एक एक टर्म जी आहे ती निघून जाईल आणि कदाचित आपल्याला a डिवायडेड बाय b ची व्हॅल्यू मिळेल. सो बाय द प्रोसेस ऑफ कॉम्पोनेंडो डिव्हिडेंडो, मग कॉम्पोनेंडो डिव्हिडेंडो प्रोसेस काय आहे? समजा a डिवायडेड बाय b हा एक रेशो असेल आणि याच्यावर आपल्याला कॉम्पोनेंडो डिव्हिडेंडो ऑपरेशन करायचं असेल तर आपण काय करतो, a प्लस बी डिवायडेड बाय a मायनस बी, म्हणजे अंशामध्ये दोन्हीची बेरीज, छेदामध्ये दोन्हीची वजाबाकी. मग तेच ऑपरेशन आपल्याला ह्या बाजूला करायचं आहे ह्या एक्सप्रेशनमध्ये. इथं आपल्याला न्यूमरेटरमध्ये म्हणजे फर्स्ट टर्ममध्ये 15a² प्लस 4b² आहे, त्याच्यामध्ये सेकंड टर्म ऍड करायची. सेकंड टर्म काय आहे? छेदामध्ये 15a² मायनस 4b², दिस इज द सेकंड टर्म डिवायडेड बाय, छेदामध्ये काय करायचं आपण, फर्स्ट टर्म आहे तशी लिहायची म्हणजे 15a² प्लस 4b² आणि त्याच्यातून सेकंड टर्म म्हणजे हा डिनॉमिनेटर सबट्रॅक्ट करायचा. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेला आपण वजाबाकी करतो, जी टर्म आपण सबट्रॅक्ट करतो त्यामधल्या प्रत्येक टर्मचं साइन आपण बदलतो, म्हणजे प्लस 15a² चे होतील मायनस 15a² आणि मायनस 4b² चे होतील प्लस 4b². तर हे झालं कॉम्पोनेंडो डिव्हिडेंडो ऑपरेशन ऑन द लेफ्ट हँड साइड. लेफ्ट हँड साइडच्या रेशोवर आपण हे ऑपरेशन केलं. मग राईट हँड साइडवर सुद्धा तेच ऑपरेशन करावं लागेल. राईट हँड साइडला फर्स्ट टर्म आहे 47, त्याच्यामध्ये सेकंड टर्म ऍड करायची म्हणजे 47 प्लस 7 डिवायडेड बाय, आणि छेदामध्ये काय करायचं 47 मायनस 7. आता न्यूमरेटरमध्ये काय काय निघून जाईल बघा, प्लस 4b² मायनस 4b² निघून जाईल आणि डिनॉमिनेटरमध्ये प्लस 15a² मायनस 15a² निघून जाईल. आता न्यूमरेटरमध्ये शिल्लक राहील 15a² प्लस 15a² दॅट इज 30a² divided by 4b² plus 4b² that is 8b² is equal to, on the right hand side 47 plus 7 that's 54 divided by 47 minus 7 that is 40. So now we have to find value of a divided by b. So on the left hand side we'll keep only a² by b², आणि त्याच्याशिवाय हे जे कोएफिशियंट्स आहेत 30 divided by 8 ते आपण राईट हँड साइडला घेऊया. म्हणजे राईट हँड साइडला आपल्याला मिळेल 54 डिवायडेड बाय 40 ॲज इट इज इंटू 30 बाय 8 जर आपण ह्या बाजूला घेतले तर ते होतील 8 डिवायडेड बाय 30. आता इथं अंशात आणि छेदात कशाचा भाग जातो बघू. 8चा भाग जाईल 8 × 8, 8 × 5 = 40. इथं 6चा भाग जाईल 6 × 5 = 30, 6 × 9 = 54. म्हणजे इथं शिल्लक काय राहिलं न्यूमरेटरमध्ये 9 × 1 that's 9 divided by, in the denominator we have 5 × 5 that's 25. So this is the value of a² divided by b². मग a² divided by b² ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली, पण व्हॅल्यू आपल्याला पाहिजे a divided by b. So only we have to take square root on both the sides. If we take square root, that is taking square root, we would have square root of a² is a divided by square root of b² is b, that is equal to, आता राईट हँड साइडला सुद्धा आपल्याला स्क्वेअर रूट घ्यावं लागेल. 9चं स्क्वेअर रूट 3 मिळेल डिवायडेड बाय 25चं स्क्वेअर रूट 5 मिळेल. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ a divided by b, and this is also the answer of the first question, that is a divided by b is equal to 3 divided by 5. Once we get the value of a divided by b, from that we can find the values of all these three terms, second, third and fourth. But before that we must have a divided by b. त्यामुळे तो पहिलाच क्वेश्चन होता, to find the value of a divided by b. ही व्हॅल्यू आपल्याला मिळाली. आता ही a divided by b ची व्हॅल्यू वापरून आपण सेकंड, थर्ड आणि फोर्थ रेशोची व्हॅल्यू सुद्धा काढू शकतो. आता त्यासाठी काय करायचं, व्हॅल्यू ऑफ a डिवायडेड बाय b आत्ताच आपण काढली, त्याचा इथे उपयोग करूया. सो टू फाइंड द व्हॅल्यू ऑफ सेकंड रेशो वी हॅव टू स्टार्ट विथ a डिवायडेड बाय b.
कारण आत्ताच आपल्याला a डिवायडेड बाय b ची व्हॅल्यू मिळाली 3 डिवायडेड बाय 5. आता जी सेकंड रेशो आपल्याला पाहिजे त्याच्यामध्ये a चा कोएफिशियंट काय बघायचा. a चा कोएफिशियंट आहे 7 आणि b चा कोएफिशियंट आहे 3. म्हणजे आपल्याला हा जो रेशो आहे a डिवायडेड बाय b त्याच्या फर्स्ट टर्मला म्हणजेच न्यूमरेटरला 7 ने मल्टिप्लाय करायचा आहे आणि डिनॉमिनेटरला म्हणजेच b ला 3 ने मल्टिप्लाय करायचं. म्हणजे ऑन द लेफ्ट हँड साइड वी हॅव टू मल्टिप्लाय the ratio a divided by b by 7 by 3. So 7 by 3 into a divided by b, that is equal to right hand side ला सुद्धा तसंच 7 divided by 3 into 3 divided by 5. 3 divided by 5 आहे असं पण लिहिलं. आता इथं न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला 3 निघून जाईल आणि ह्या लेफ्ट हँड साइडला 7 into a we would get 7a divided by 3 into b, that's 3b is equal to, इथं 3 ला भाग निघून जाईल म्हणजे 7 into 1 that's 7 divided by 5 into 1 5. 7 by 5 आपल्याला उत्तर मिळेल. आता हा जो रेशो आपल्याला पाहिजे 7a minus 3b divided by 7a plus 3b. आता असं कुठलंही ऑपरेशन जरी नसलं तरी आपल्याला एक लक्षात घ्यायचं की ह्या रेशोच्या एका टर्म मध्ये सबट्रॅक्शन आहे आणि एका टर्म मध्ये ऍडिशन आहे. हे कोणत्या ऑपरेशनने आपल्याला मिळतं म्हणजे आपल्याला कोणतं असं ऑपरेशन करावं लागेल त्याच्यामध्ये 2 टर्मची ऍडिशन सुद्धा आहे आणि 2 टर्मची सबट्रॅक्शन सुद्धा आहे. तर ते चौथं ऑपरेशन, सॉरी ते पाचवं ऑपरेशन, कॉम्पोनेंडो डिव्हिडेंडो. सो इफ वी डू दॅट ऑपरेशन दॅट इज बाय componendo dividendo. So this is the operation on equal ratios. दोन रेशोज इक्वल असतील तरच हे सगळे ऑपरेशन्स आपण करू शकतो. इथं आपल्याला मिळाले 7a divided by 3b is equal to 7 by 5 म्हणजे हे दोन रेशोज इक्वल आहेत म्हणून ही ऑपरेशन्स आपण करू शकतो. मग कॉम्पोनेंडो डिव्हिडेंडोला काय करायचं तर 7a म्हणजे फर्स्ट टर्म मध्ये सेकंड टर्म ऍड करायची 7a plus 3b divided by 7a minus 3b. हे ऑपरेशन आपल्याला मिळालं. हे लेफ्ट हँड साइडच्या रेशोमध्ये आपण ऑपरेशन केलं. सेम ऑपरेशन आपल्याला राईट हँड साइडला सुद्धा करावं लागेल. सो ऑन द राईट हँड साइड फर्स्ट टर्म इज 7 प्लस सेकंड टर्म इज 5 डिवायडेड बाय in the denominator we should have subtraction, that is 7 minus 5. So that is equal to 7 plus 5, that's 12 divided by 7 minus 5, that's 2. So if we simplify, if we divide 12 by 2, दोनों भाग जाईल, बे के बे, बेसे का 12. So the answer would be 6 divided by 1. So we get here value 7a plus 3b divided by 7a minus 3b, that is equal to 6 divided by 1. आता कंपेअर करा जे इक्वेशन जी व्हॅल्यू आपल्याला पाहिजे त्याच्यामध्ये काय लागणार आहे. 7a minus 3b न्यूमरेटरला पाहिजे आणि जी व्हॅल्यू आता आपल्याला मिळाली त्याच्यामध्ये 7a minus 3b डिनॉमिनेटरला आहे. मग आता ही जी डिनॉमिनेटरचा जे एक्सप्रेशन आहे ते आपल्याला न्यूमरेटरला घ्यायचं आहे. मग काय करावं लागेल तर सरळ आहे, जर रेशो मधला न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर आपल्याला जर चेंज करायचे असेल तर आपल्याला इन्व्हर्टेंडो ऑपरेशन करावं लागतं. सो वी हॅव टू डू हिअर ऑपरेशन इन्व्हर्टेंडो, दॅट इज बाय इन्व्हर्टेंडो वी वुड हॅव, हे अंश निश्चित फक्त आदला बदल करायचे. 7a minus 3b डिनॉमिनेटरला आहे ते न्यूमरेटरला घेऊ. 7a minus 3b divided by 7a plus 3b, that is equal to. So the same operation would be there on the right hand side also. Here also we have to change numerator and denominator. So 6 by 1, that would become 1 divided by 6. So this is the value of 7a minus 3b divided by 7a plus 3b, that is equal to 1 by 6. So this is the value of the second ratio. Now we can get the value of the third ratio in the same way. Here also we have to use the base value a divided by b, that is equal to 3 by 5. So again we have to start with this one. So to get the value of third ratio we have to start with a divided by b is equal to 3 divided by 5, which we have found in the first ratio, for the first ratio.
आता तिसरा जो रेशो आहे त्याच्यामध्ये स्क्वेअर्स आपल्याला लागणार आहे. मग स्क्वेअर्स लागणार असतील, पण इथं जर न्यूमरेटर आपण पाहिला तर त्याच्यामध्ये फर्स्ट टर्म बी आहे आणि जो रेशो आपल्याला दिला आहे त्याच्यामध्ये फर्स्ट टर्म ए आहे. मग तसं आपल्याला करायचं नाही. मग आपल्याला फर्स्ट टर्म जर बी पाहिजे असेल तर हा जो बी डिनॉमिनेटरला आहे तो न्यूमरेटरला घ्यायचा आहे. मग ते करण्यासाठी काय करावं लागेल? आत्ताप्रमाणेच आपल्याला इन्व्हर्ट इंडो ऑपरेशन करावं लागेल. So by invert endo, we would have the inverse of these two ratios. A divided by B would become B divided by A. म्हणजे त्याचा first term आणि second term interchange करायचं. So here also on the right hand side also 3 by 5 would become 5 by 3. The B divided by A म्हणजे first term आपल्याला B इथं मिळाली. हे पहिली आपलं ऑपरेशन पूर्ण झालं. आता जे इथं पाहिजे आपल्याला तिथं स्क्वेअर पाहिजे दोन्ही टर्म्सचा. B चा सुद्धा स्क्वेअर आहे, A चा सुद्धा स्क्वेअर आहे. So we have to square, we have to square, that is squaring on both sides. So if we take squares of both sides, square of b is b square divided by a square is equal to 5 square is 25 divided by 3 square is 9. आता पुन्हा एकदा इथं पाहायचं, आता यांचे कोएफिशियंट्सची कंपॅरिझन करूया. बी स्क्वेअरचा कोएफिशियंट काही दिलेलं नाही म्हणजे तो 1 असणार आहे आणि ए स्क्वेअरचा कोएफिशियंट 2 आहे. याचा अर्थ हे जे दोन रेशो आपल्याला मिळाले त्याच्या लेफ्ट हँड साईडला आपण 1/2 न मल्टिप्लाय करूया. दॅट इज 1/2 इंटू बी स्क्वेअर डिवायडेड बाय ए स्क्वेअर. आता 1/2 नच मल्टिप्लाय का केलं? कारण जी व्हॅल्यू आपल्याला पाहिजे त्याच्यामध्ये बी स्क्वेअरचा कोएफिशियंट 1 आहे म्हणून इथं न्यूमरेटरमध्ये 1 घेतला आपण आणि ए स्क्वेअरचा कोएफिशियंट 2 आहे म्हणून डिनॉमिनेटरला 2 घेतला. So that's why the number would become 1/2. So we have to multiply the ratio on the left hand side by 1/2. So if we multiply the ratio on the left hand side by 1/2, we have to multiply the ratio on the right hand side also by 1/2. म्हणजे या इक्वेशनच्या एका साइडला आपण 1/2 न मल्टिप्लाय केलं तर दुसऱ्या साइडला सुद्धा 1/2 न मल्टिप्लाय करावं लागेल. So we would get 1/2 into 25/9 as it is. आता न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर्स प्रोडक्ट घेऊ. बी स्क्वेअर इंटू 1 दॅट्स बी स्क्वेअर डिवायडेड बाय 2 इंटू ए स्क्वेअर 2a स्क्वेअर इज इक्वल टू 25 इंटू 1 दॅट्स 25 डिवायडेड बाय 9 इंटू 2 18. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ बी स्क्वेअर डिवायडेड बाय 2a स्क्वेअर. ही आपल्याला व्हॅल्यू आपल्याला मिळाली. पण पाहिजे काय आपल्याला? बी स्क्वेअर मायनस 2a स्क्वेअर डिवायडेड बाय बी स्क्वेअर प्लस 2a स्क्वेअर. म्हणजे एकदा बेरीज पाहिजे एकदा वजाबाकी पाहिजे. मग कुठलं ऑपरेशन आपल्याला करावं लागणार आहे? सो दॅट्स क्वाइट क्लिअर बाय कॉम्पोनेंडो डिव्हिडेंडो. तर कॉम्पोनेंडो डिव्हिडेंडो ह्या प्रोसेसनुसार आपल्याला एकदा बेरीज एकदा वजाबाकी मिळते. सो बाय दॅट वी हॅव टू अप्लाय हिअर बी स्क्वेअर डिवायडेड बाय 2a स्क्वेअर. सो वी वुड गेट बी स्क्वेअर प्लस 2a स्क्वेअर न्यूमरेटर मध्ये बेरीज डिवायडेड बाय बी स्क्वेअर मायनस 2a स्क्वेअर दॅट इज इक्वल टू. मग सेम ऑपरेशन आपल्याला राईट हँड साईडला सुद्धा करावं लागेल. दॅट इज 25 प्लस 18 डिवायडेड बाय 25 मायनस 18. आता फक्त बेरीज करायची आहे. 25 प्लस 18 दॅट्स 43 डिवायडेड बाय 25 मायनस 18 दॅट्स 7. So this is the value 43 divided by 7 for this one. That is b square plus 2a square divided by b square minus 2a square. पण जी व्हॅल्यू आपल्याला पाहिजे त्याच्यामध्ये ह्याचा एक्झॅक्ट रेसिप्रोकल लागणार आहे. मग रेसिप्रोकल मिळवण्यासाठी आपल्याला कुठली ऑपरेशन करावं लागतं? तर इन्व्हर्ट इंडो. सो हिअर वी हॅव टू अप्लाय that is by invert endo operation. We have to change the numerators and denominator. That is b square minus 2a square हा डिनॉमिनेटरला आहे तो न्यूमरेटरला घ्यायचा. That is b square minus 2a square divided by आणि डिनॉमिनेटरला आणि न्यूमरेटरला जो b square plus 2a square आहे तो डिनॉमिनेटरला घ्यायचा. That is b square plus 2a square that is equal to. मग इथे सुद्धा तसंच 43 by 7 आहे त्याचं होईल 7 by 43. So this is the value of
the third ratio, that is b square minus 2a square divided by b square plus 2a square. Its value is 7/43. आता शेवटचे एकच रेशो त्याची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे आणि त्यामध्ये आता इन्व्हॉल्व क्यूब झालेला आहे. सो टू फाइंड दॅट ऑल्सो वी हॅव टू स्टार्ट विथ द बेसिक a divided by b and we have got the value of a divided by b as 3/5. आता चौथा जो रेशो आहे त्याच्यामध्ये आपल्याला क्यूब लागणार आहे आणि त्याच्या आधी फर्स्ट टर्म कुठली आहे इथं b आहे, पण जो दिलेला रेशो आपण इथं घेतला आहे तिथं फर्स्ट टर्म a आहे, मग ते आपल्याला नको आहे. मग सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, बाय इन्व्हर्टेंडो. मग इन्व्हर्टेंडो जर आपण अप्लाय केला तर b हा न्यूमरेटरला येईल, म्हणजे सेकंड टर्म ही फर्स्ट टर्म होईल. सो वी हॅव by invertendo a divided by b would become b divided by a, that is equal to, same operation would be there on the right hand side, 3/5 would become 5/3. त्यानंतर आता थर्ड रेशो मध्ये स्क्वेअर इन्व्हॉल्व झाला होता, फोर्थ मध्ये क्यूब इन्व्हॉल्व आहे. सो वी हॅव टू मेक क्यूब्स ऑफ बोथ दी साइड्स. सो क्यूब ऑफ b is b cube divided by a cube, that is equal to 5 cube is 125 divided by cube of 3 is 27. आता त्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे टू कम्पेअर द कोएफिशियंट्स ऑफ बी क्यूब अँड ए क्यूब. मग बी क्यूबचा कोएफिशियंट काही नाही म्हणजे तो 1 दिलाय, म्हणजे आपल्याला ह्या लेफ्ट हँड साइडच्या फर्स्ट टर्मला 1 न मल्टिप्लाय करायचं आहे डिवायडेड बाय ए क्यूबचा कोएफिशियंट इथं 2 आहे, याचा अर्थ डिनॉमिनेटरला घेऊया आपण 2. सो वी हॅव टू मल्टिप्लाय बी क्यूब बाय a cube by 1/2. So 1/2 into b cube divided by a cube, that is equal to the right hand side also we have to multiply by the same number, that is 1/2 into 125 divided by 27. आता न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरचा प्रोडक्ट घेऊया, b cube into 1, that is b cube divided by 2 into a cube, that is 2a cube, is equal to 125 into 1, that is 125 divided by 27 into 2, that's 54. ही व्हॅल्यू आपल्याला मिळाली b cube divided by 2a cube ची. पण जी व्हॅल्यू आपल्याला पाहिजे चौथा रेशो त्याच्यामध्ये एकदा बेरीज आहे एकदा वजाबाकी आहे. सो वी वुड हॅव बाय कॉम्पोनेंडो डिव्हिडेंडो अगेन, कारण आपल्याला एकदा बेरीज आणि एकदा वजाबाकी ह्याच ऑपरेशनला मिळते. सो फर्स्ट टर्म इज बी क्यूब, सो वी हॅव बी क्यूब प्लस 2a क्यूब, म्हणजे आपण न्यूमरेटर मध्ये डिनॉमिनेटर ऍड करतो, डिवायडेड बाय बी क्यूब मायनस 2a क्यूब, दॅट इज इक्वल टू, आता 125 फर्स्ट टर्म आहे त्याच्यामध्ये सेकंड टर्म ऍड करायची 125 प्लस 54 डिवायडेड बाय 125 मायनस 54. हे जर आपण सॉल्व्ह केलं 125 प्लस 54 ही जर ॲडिशन आपण केली तर आपल्याला मिळेल 179 डिवायडेड बाय 125 मायनस 54 ही जर आपण सबट्रॅक्शन केली तर आपल्याला उत्तर मिळेल 71. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ बी क्यूब प्लस 2a क्यूब डिवायडेड बाय बी क्यूब मायनस 2a क्यूब, ह्याची व्हॅल्यू आपल्याला ही मिळाली. पण जी व्हॅल्यू आपल्याला विचारली त्याच्यामध्ये ह्याचा रेसिप्रोकल आहे. सो वी मस्ट हॅव अनदर ऑपरेशन बाय इन्व्हर्टेंडो अगेन. we'll have b cube minus 2a cube divided by b cube plus 2a cube, म्हणजे इथं न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर इंटरचेंज आपण केले, दॅट इज इक्वल टू सेम ऑपरेशन वुड बी देअर ऑन द राइट हँड साइड, म्हणजे 179 डिवायडेड बाय 71 it will become 71 divided by 179. So this is the value of the fourth expression or the fourth ratio, b cube minus 2a cube divided by b cube plus 2a cube, that is equal to 71 divided by 179. तर अशा पद्धतीनं a divided by b याच्याऐवजी एखाद्या एक्सप्रेशनची व्हॅल्यू आपल्याला जर दिली असेल तर त्याच्यावरून सुद्धा सुरुवातीला आपण a divided by b ची व्हॅल्यू काढून नंतर अशा पद्धतीच्या रेशोची व्हॅल्यू आपण काढू शकतो. तर हा एक प्रॉब्लेम होता. आणखी एक प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू याच्यावर. द क्वेश्चन इज
3a plus 7b divided by 3a minus 7b, that is equal to 4 by 3. Find the value of 3a square minus 7b square divided by 3a square plus 7b square. आता इथं आपल्याला व्हॅल्यू जी काढायची आहे ती ह्या एक्सप्रेशनची काढायची आहे आणि त्याच्यासाठी जी व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे 3a plus 7b divided by 3a minus 7b, ते पहिल्यांदा लिहून घेऊ. 3a plus 7b divided by 3a minus 7b, that is equal to 4 by 3. ह्याच्या आधीच एक एक्झाम्पल आपण सोडवलं, त्याच्यामध्ये सुद्धा एक एक्सप्रेशन दिलं होतं आणि त्याच्यावरून आपण a by b ची व्हॅल्यू आपण काढली. मग इथं सुद्धा तेच ऑपरेशन करायचं आहे. म्हणजे इथं सुद्धा आपण कॉम्पोनेंडो डिव्हिडेंडो हे जर ऑपरेशन केलं तर काही टर्म्स निघून जातील आणि सर्वात शेवटी आपल्याला a by b ची व्हॅल्यू मिळेल. सो बाय दॅट वी हॅव बाय द ऑपरेशन componendo dividendo, 3a plus 7b as it is. We have to add the second term to it, that is 3a minus 7b divided by, again the first term as it is, 3a plus 7b. Now we are subtracting the second term, that's why we have to change the sign of each term of the second term, that is plus 3a आहे त्याचं होईल minus 3a आणि minus 7b चं होईल plus 7b. हे का? कारण आपण सबट्रॅक्शन करतोय, या फर्स्ट टर्म मधून सेकंड टर्म सबट्रॅक्ट करतोय, त्यामुळे सेकंड टर्मचं साइन आपण इथं बदलून लिहिलं. दॅट इज इक्वल टू हिअर ऑल्सो 4 plus 3 डिवायडेड बाय 4 minus 3. आता ही ऍडिशन केल्यानंतर न्यूमरेटर मध्ये आणि डिनॉमिनेटर मध्ये काय काय निघून जाते बघू. प्लस 7b मायनस 7b निघून जाईल न्यूमरेटर मध्ये आणि डिनॉमिनेटर मध्ये प्लस 3a मायनस 3a निघून जाईल. मग इथं 3a प्लस 3a 6a शिल्लक राहील डिवायडेड बाय डिनॉमिनेटर मध्ये 7b प्लस 7b, दॅट्स 14b इज इक्वल टू 4 प्लस 3 7 डिवायडेड बाय 4 मायनस 3 1. आपल्याला a डिवायडेड बाय b ची व्हॅल्यू काढायची आहे, त्यामुळं लेफ्ट हँड साईडला फक्त a बाय b ठेवूया आणि 6 बाय 14 जे आहे ते राईट हँड साईडला घेऊ. मग राईट हँड साईडला घेतलं तर त्याचा रेसिप्रोकल होईल, म्हणजे 6 बाय 14 चे होतील 14 डिवायडेड बाय 6. आता इथं भाग घालू, 2 न भाग जाईल, बेत्रिक 6 बेसते 14. सो इन द न्यूमरेटर वी हॅव 7 into 7, that's 49 divided by 3 into 1 3, that is equal to a divided by b. So this is the value of a divided by b. ही आपल्याला व्हॅल्यू मिळालेली आहे. पण प्रश्न a divided by b किती असा नाही, प्रश्न आहे 3a square minus 7b square divided by 3a square plus 7b square किती. मग इथं स्क्वेअर इन्व्हॉल्व आहे, याचा अर्थ आपल्याला इथं स्क्वेअर करावं लागेल. So the next step would be squaring on both sides. So if we square on both sides, we would have a square divided by b square is equal to 49 divided by 3, याचा स्क्वेअर आपल्याला करायचा. So we have 49 divided by 3 bracket square. आता इथं कोएफिशियंटची कंपॅरिझन करूया. a स्क्वेअरचा कोएफिशियंट आहे 3 आणि b स्क्वेअरचा कोएफिशियंट आहे 7, म्हणजे आपल्याला इथं मल्टिप्लाय कशाने करावं लागेल तर 3 by 7 into a square divided by b square. कारण 3 into a square we would get 3a square and 7 into b square we would get 7b square, म्हणून 3 by 7 ने मल्टिप्लाय करायचं. मग एका साईडला 3 by 7 ने मल्टिप्लाय केलं तर दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला 3 by 7 ने मल्टिप्लाय करावं लागेल इंटू 49 by 3 ब्रॅकेट स्क्वेअर आहे, हे आपण सिम्प्लिफाय करून असं लिहूया 49 by 3 इंटू 49 by 3. म्हणजे असं केल्यामुळे आपल्याला सिम्प्लिफिकेशनला ते सोपं जाईल. म्हणजे इथं न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला 3 निघून जाईल, इथं 7 ना पण भाग घालू शकतो, 7 एके 7 7 7 49. सो ऑन द लेफ्ट हँड साइड वी वुड हॅव 3 into a square, that is 3a square divided by 7 into b square 7b square is equal to 49 into 7, that is 343 divided by डिनॉमिनेटरला फक्त 3 शिल्लक राहील, 3 into 1 that is 3. आता ही व्हॅल्यू आपल्याला मिळाली 3a square divided by 7b square ची. आपल्याला ही व्हॅल्यू आपल्याला पाहिजे, म्हणजे एकदा बेरीज एकदा वजाबाकी. पुन्हा एकदा आपल्याला कॉम्पोनेंडो डिव्हिडेंडो ऑपरेशन करावं लागेल. सो बाय
componendo dividendo, we would have 3a square plus 7b square divided by 3a square minus 7b square, that is equal to 343 plus 3 divided by 343 minus 3. एकदा addition एकदा subtraction. मग 343 minus 3, it would be 340 divided by 346 divided by 343 minus 3, it is 340. So if we simplify, we would get here, दोन आपल्याला जर भाग घालवला तर आपल्याला 173 divided by 170 असा आन्सर मिळेल फॉर 3a square plus 7b square divided by 3a square minus 7b square साठी. जी व्हॅल्यू आपल्याला पाहिजे, ज्या रेशोची व्हॅल्यू पाहिजे त्याच्यामध्ये अगदी ह्याचा रेसिप्रोकल आहे. 3a square plus 7b square इथे न्यूमरेटरमध्ये आहे, पण जिथे आपल्याला जी व्हॅल्यू आपल्याला पाहिजे त्याच्यामध्ये ते डिनॉमिनेटरला आहे. सो अगेन वी शुड हॅव इन्व्हर्टेंडो. सो बाय द ऑपरेशन इन्व्हर्टेंडो आपल्याला फक्त अंश आणि छेद बदलायचे आहेत. म्हणजे 3a square minus 7b square हे न्यूमरेटरला जाईल डिवायडेड बाय 3a square plus 7b square that is equal to, इथे सुद्धा त्याच पद्धतीनं 170 on the numerator divided by 173 in the denominator. So this is the value of the given asked expression, that is 3a square minus 7b square divided by 3a square plus 7b square. Its value is 170 divided by 173. तर हा एक दुसरा प्रॉब्लेम होता ज्याच्यामध्ये आपल्याला a डिवायडेड बाय b ची व्हॅल्यू न देता अशा एखाद्या एक्सप्रेशनची व्हॅल्यू दिली असेल तर सुरुवातीला त्याच्यावरून a डिवायडेड बाय b ची व्हॅल्यू काढायची आणि नंतर विचारलेला जो रेशो आहे त्याची व्हॅल्यू काढायची. तर अशा पद्धतीचा हा प्रॉब्लेम आपण आजच्या या सेशनमध्ये घेतला. अशाच पद्धतीच्या आणखी प्रॉब्लेम्सचा सराव करा जेणेकरून तुम्हाला हे उदाहरणं अगदी सहजपणे तुम्ही सोडवू शकता. ठीक आहे, पुढच्या एखाद्या सेशनमध्ये अशाच पद्धतीने आणखी एखादा व्हिडिओ घेऊन आणखी काही एक्झाम्पल्स घेऊन येऊ. आजच्या सेशनमध्ये इथं आपण थांबूया. थँक्स फॉर वॉचिंग.